प्रकार म्हणजे ज्यांना कलमधारी म्हटलं जायचं. आजही आपण कलम हे वापरतो. जास्त आता डिजिटल साधनं झालेली आहेत, त्यामुळे कलम कमी झालं असलं तरी सुद्धा कलम वापरायला लागतच आहे. आणि या कलममध्ये एवढी ताकद आहे की आपल्याला पाहिजे ते आपण करू शकतो, अन्यायाविरुद्ध झगडू शकतो आणि ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या समाजामध्ये आपण पसरवू शकतो. एखाद्या अननोन अशा व्यक्तीला, एखाद्या कलाकाराला, एखाद्या चांगल्या गोष्टीला आपण समाजामध्ये पुढे आणू शकता, प्रकाशात आणू शकता. आणि जी वाईट गोष्ट घडत असेल तर ती तुम्ही सुद्धा उघड करू शकता. पत्रकारामध्ये एवढी ताकद आहे, समाजामध्ये क्रांती घडवण्याची ताकद आहे. ही गोष्ट जेव्हा सगळ्यांना सांगायची असते, स्प्रेड करायची असते, तेव्हा ती तर तुमच्यासारख्यांची गरज पडते. कारण तुम्ही सगळ्यांना ते पुरवू शकता, सांगू शकता, माहिती देऊ शकता. आणि म्हणून या प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा तसं बघितलं तर ऑल गोवा यांच्यातर्फे आपल्याकडे काही कार्यक्रम होत आहेत, त्याची माहिती देण्यासाठी आपल्याला इथं आमंत्रित करण्यात आलेले आहे. तर ती समस्या कशी दूर करायची, मेडिटेशन करून कसं दूर करायचं, चांगले विचार मनात करून कसे दूर करायचे याविषयी त्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे. सूरजभाई हे येत आहेत खास करून वेंगुर्ल्यामध्ये आपलं एक या विद्यालयाचं राजयोग भवन जसं आहे, मेडिटेशन करण्यासाठी, लोकांना प्रवचन करण्यासाठी एक भवन, सुंदर इमारत बनलेली आहे स्वतःची आणि त्याचं उद्घाटन करण्यासाठी ते येत आहेत. आणि वेंगुर्ल्यावरून नंतर ते गोव्यात येणार आहेत आणि गोव्यातच वेगवेगळे कार्यक्रम त्यांचे अनेक लोकांसाठी होत आहेत. तर त्याचा सर्वांनी जरूर लाभ घ्यावा. सर्वांचं स्वागत झालेलं आहे. पत्रकारांची माहिती ही बहिणींची दिलेली आहे. विशेष आपण समाजामध्ये पाहत आहोत 3 प्रकारची मीडिया आहे, ज्याच्यामध्ये तिन्ही पॉवरफुल माध्यम आहे. जे प्रिंट मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे किंवा दूरदर्शन आहे. त्याच्यामध्ये विशेष करून आकाशवाणी ही आहे. घराघरापर्यंत पोहोचण्याचं एक पॉवरफुल माध्यम ही मीडिया आहे. मग ती कोणतीही असू दे. परमेश्वराने खूप सुंदर महावाक्य आपल्या सर्वांकरता सांगितलेलं होतं, तर मीडियावाल्यांकरता सांगितलेलं होतं की ही तिन्ही माध्यमं जी आहे ही तिन्ही माध्यमं समाजाला खूप मोठं परिवर्तन समाजामध्ये निर्माण करतात.